सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 रेल्वे स्थानकांच्या परिसरातील सुशोभीकरण आणि रस्ते काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन आज करण्यात आलं। कणकवली रेल्वे स्थानक भूमिपूजनावेळी आमदार नितेश राणे यांनी रेल्वे प्रवाशांची गैरसोय दूर होण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून जिल्ह्यामध्ये उतरल्यानंतर रेल्वे प्रवाशांना एअरपोर्टवरती उतरल्यासारखं वाटल्याचा देखील भास होईल असं सांगितलं। भविष्यात आपण येणाऱ्या पर्यटकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही नितेश राणे यांनी सांगितलं। पाहूयात। अतिशय महत्त्वाचा क्षण आमच्या कोकणाच्या इतिहासामध्ये आम्हाला सगळ्या जणांनाच अनुभवायला भेटला। सन्माननीय मधुवन दंडवटे साहेबांनी कोकण रेल्वे आल्यानंतर महाराष्ट्रातल्या विविध शहरांबरोबर आणि अन्य राज्यांबरोबर आमच्या कोकणाला जोडण्यासाठी ही कोकण रेल्वे सुरू झाली आणि त्यानंतर आज आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे PWD मंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी ह्या सगळ्यात रेल्वे स्थानांचं सुशोभीकरणाचं आणि इकडे जोडणाऱ्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं कामाचा शुभारंभ आज ह्या निमित्ताने त्यांनी घेण्याचं ठरवलेलं आहे। हा निर्णय फार महत्त्वाचा आहे कारण का कोकण एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा भाग आहे आणि इकडे येणारा पर्यटक, इकडे येणारा चाकरमानी हा पहिलं पाऊल जे टाकतो ते आमच्या रेल्वे स्टेशनच्या माध्यमातून कोकणाकडे आत येतो। म्हणून ह्या पूर्ण परिसराचं जसं आता रवी चव्हाण साहेबांनी किंवा आमच्या देवेंद्रजींनी उल्लेख केला की ह्या पूर्ण परिसराचा विमानतळासारखा अनुभव आला पाहिजे, जेणेकरून आल्या लगेच एक वेगळा अनुभव आणि एक वेगळी आठवण घेऊन ते आपल्या शहराकडे आणि आपल्या घराकडे गेले पाहिजे। अशा दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा निर्णय आमच्या रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात घेतलेला आहे। आज जसं ह्या बाहेरचं सुशोभीकरण होत आहे त्याचबरोबर तिथे शेड, जिथे रेल्वे प्रवासी उभे असतात तिकडे वरती शेडचं पण टाकण्याचं काम आम्ही ह्या निमित्ताने घेणार आहोत, जेणेकरून तीही गैरसोय कशी दूर होईल याही निमित्ताने निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्या पद्धतीचं काम या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे। आपण अगर याचं 3D प्लॅन व्यवस्थित पाहिलं तर त्याची प्रत आम्ही आपल्या माध्यमातून पाठवू। त्याच्यात एक गार्डन आणि तो मोकळा भाग आहे जिथे अगर तिथे STचं पण पार्किंगची सुविधा दिलेली आहे आणि STची गाडी असो किंवा रेल्वे थोडं मागे पुढे झालं तरी पण तिथे लहान मुलांचं गार्डन असो, ज्येष्ठांना तिथे बसून वेळ घालवण्यासाठी, एकंदरीत चालण्यासाठी पण त्याचं सोय त्या भागात केलेलं आहे। शेवटी ज्या खासदारांबद्दल आपण उल्लेख केलेला आहे आता ते काही महिन्यासाठी जाईल, आता व्हेंटिलेटरवर आहेत। आता तो व्हेंटिलेटरची वायर आम्ही 2024ला खेचणार आहोत आणि मग त्यानंतर आमच्या इकडचे जे आत्तापर्यंतचे खासदार जे 10 वर्षामध्ये आमच्या कोकणाला काहीच करू शकले नाहीत त्यांना राजकीय भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही 2024ला देणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।